नाशिकमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून शहरात हत्यांचं सत्र सुरूच आहे. एकीकडे ट्रक माफिया यांनी धुमाकूळ घातलेला असताना दुसरीकडे शहरातली गुन्हेगारीही मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. पंचवटी परिसरातील मकमलाबाद रोडवरील कुसुमाग्रज उद्यानजवळ सागर शिंदे या युवकाची भोसकून भरदिवसा हत्या करण्यात आली आहे. सागर विष्णू शिंदे असं 28 वर्षीय मयताचे नाव असून चार मित्र दुपारी कुसुमाग्रज उद्यानजवळ मद्यपान करत असताना 2 दिवसांपूर्वी झालेल्या वादातून दुसऱ्या मित्रांनी या युवकाची हत्या केली आहे. मयत सागर शिंदे याचे मारेकरी केदार इंगळे यांच्या वडिलांची वाद झाले होते. या वादात सागर शिंदे यांनी केदार इंगळे यांच्या वडिलांना मारहाण केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वडिलांना मारहाण केल्याचा राग मनात धरून केदार इंगळे आणि त्याचे इतर अन्य साथीदारांनी सागर शिंदे याच्यावर सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात सागर शिंदे च्या मानेवर आणि तोंडावर वार करण्यात आले आहे. वर्मी घाव लागल्याने सागर शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तसेच सागर शिंदे यांच्या गाडीची देखील तोडफोड मारेकऱ्यांनी केली. याबाबत सहाय्यक आयुक्त सीताराम कोल्हे यांनी माहिती दिली. या ठिकाणी जो सागर शिंदे याचा या ठिकाणी खून झालेला आहे दहादार हत्याराने. तर या खुनामध्ये परवा दिवशी याच्यातील जो आरोपी आहे केदार इंगळे याच्या वडिलांशी या आरोपीची मयताची बाचाबाची झाली होती आणि ते किरकोळ कारण अगदी त्या कारणावरून या ठिकाणी एकत्र आले. एकमेकांच्या ओळखीचे आहेत आणि एकत्र बसल्यानंतर त्यांच्यात आपापसात अचानक वाद उद्भवला आणि त्याच्यातून याच्यामध्ये सागर शिंदे याला त्यांनी मारलेलं आहे. त्याच्यामध्ये तो मयत झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये आता पावे तो बहुतेक 7 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होत आहेत. प्रथमदर्शनी तरी काहीही आरोपींच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचं गुन्ह्याचे रेकॉर्ड किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी अशी दिसून येत नाही. फक्त एक तात्कालिक कारण एक वडिलांना केलेली बाचाबाची हा एक क्रोध फक्त मनामध्ये असल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसत आहे. सागर शिंदे याचं पूर्वीचं काहीतरी एक ऑफेन्स होता आणि सिनियर पी आय पंचवटी यांनी सांगितलं असं 2 ते 3 ऑफेन्स होते बहुतेक तर त्याची पार्श्वभूमी आहे. हल्ल्यानंतर मारेकरी फरार झाले असून पंचवटी पोलीस त्यांचा शोध घेत आहे. एनसीएनसाठी प्रतिनिधी रोहन दानी नाशिक.